आज आपण बघतोय बॉयल्स लॉ. ॲक्च्युली बॉयल्स लॉ हा गॅसेस स्टेटशी रिलेटेड आहे आणि बॉयल्स लॉमध्ये आपण प्रेशर आणि व्हॉल्यूम ह्या दोघांचं रिलेशन बघतो. ॲक्च्युली आपल्याला इंटरेस्ट असतो बऱ्यापैकी कुणाचं कुणाबरोबर कशा रिलेशन आहे हे जाणून घेण्याची खूपच इच्छा असते. तसंच मी तुम्हाला हे जे 4 व्हॅरिएबल्स आहेत ह्या 4 व्हॅरिएबल्सचं एकमेकांच्या बरोबर कसं रिलेशन आहे किंवा ते एक वाढला की दुसरा कसा कमी होतो किंवा दुसरा त्याच्याबरोबर कसा वाढतो, तर याच्याबद्दलचे 4 लॉज आहेत. तर त्या 4 लॉज पैकी मी आज आत्ता तुम्हाला एक पहिला लॉ शिकवतो, तो बॉयल्स लॉ. बॉयल्स लॉ बघायच्या आधी मी तुम्हाला 4 व्हॅरिएबल्स बद्दल सांगतो. तर पहिला प्रेशर, दुसरा व्हॉल्यूम, तिसरा नंबर ऑफ मोल्स आणि चौथा टेम्परेचर. तर त्यापैकी ह्या 4 व्हॅरिएबल्स पैकी आपण फक्त पहिले 2 व्हॅरिएबल्स आता बॉयल्स लॉ साठी वापरणार आहे. ते 2 व्हॅरिएबल्स म्हणजे कोण, तर प्रेशर आणि व्हॉल्यूम. तर आतापर्यंत आपल्याला साधं लॉजिक माहिती आहे. जर समजा एखाद्या गॅसवर तुम्ही प्रेशर जर इन्क्रीज केला असाल तर त्या गॅसचा व्हॉल्यूम हा कमी होतो. एक्झाम्पल म्हणजे आपला सायकलमध्ये ट्यूबमध्ये हवा मारत असताना आपण पंप ज्यावेळेला प्रेस करतो, प्रेस केल्यानंतर ज्यावेळेला तुम्ही प्रेशर इन्क्रीज केला त्यावेळेला ते जी काही हवा आहे ती हवा कमी जागेत बसली, याचा अर्थ व्हॉल्यूम कमी झालं. म्हणजेच समजा एक कंटेनर आहे, या कंटेनरमध्ये तुम्ही एखादा आयडियल गॅस फिलअप केलाय. हा एक पिस्टन आहे, तुम्ही त्या पिस्टन खाली प्रेस करताय, याचा अर्थ प्रेशर वाढवताय. प्रेशर वाढवल्यामुळं तुम्ही सेकंड डायग्राम मध्ये बघितला तर ही हवा कमी जागेमध्ये बसते, व्हॉल्यूम कमी झाला. त्यामुळे आपण असं म्हणतो, ज्यावेळी तुम्ही एखाद्या गॅसवर प्रेशर इन्क्रीज करताय, प्रेशर वाढवताय, त्यावेळी त्या गॅसचं व्हॉल्यूम हे कमी होतं. याचा अर्थ प्रेशर हे व्हॉल्यूमला इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. इन्व्हर्सली प्रोपोर्शनल कधी दाखवतात, एक वाढला आणि दुसरा कमी झाला तर ते इन्व्हर्सली प्रोपोर्शनल दाखवतात. आता जर प्रोपोर्शनलिटी साइन जर काढून टाकायचं असेल तर आपण असं लिहितो, प्रेशर इज इक्वल्स टू कॉन्स्टंट अपॉन व्ही. आता कॉन्स्टंट टर्म का आपण इंट्रोड्यूस करतो, जर इन्व्हर्सली प्रोपोर्शनल साइन काढून टाकून जर नॉर्मल फॉर्मॅट मध्ये इज इक्वल्स टू फॉर्म मध्ये आणायचं असेल तर एखादी कॉन्स्टंट टर्म आपण त्या इक्वेशन मध्ये इंट्रोड्यूस करतो. समजा आता व्हॉल्यूम हे डिवाइड आहे, जर इकडून इकडे मल्टिप्लाय केलं तर काय होईल, तर प्रेशर आणि व्हॉल्यूम यांचं जे काय मल्टिप्लिकेशन आहे इज इक्वल्स टू कॉन्स्टंट टर्म येईल. म्हणजे आपण असं सांगू शकतो, बॉयल्स लॉचे 2 स्टेटमेंट होऊ शकतात. त्यापैकी पहिलं स्टेटमेंट मी तुम्हाला सांगतोय, तर प्रेशर ऑफ अ गिवन मास ऑफ अ गॅस इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द इट्स व्हॉल्यूम ऍट. आता बघा, ह्या दोघांचं तुम्ही जर रिलेशन सांगत असाल तर हे बाकीच्या दोघांना आपण कॉन्स्टंट ठेवायचं. का कॉन्स्टंट ठेवायचं, कारण नंबर ऑफ मोल्स म्हणजे तुम्ही थोडक्यात विचार करा, नंबर ऑफ मोलिक्युल्स. आता ह्यातला गॅस बाहेर गेला नाही किंवा बाहेरचा आत आला नाहीये, याचा अर्थ क्वांटिटी तेवढीच आहे, नंबर ऑफ मोलिक्युल्स तेवढेच आहेत. याचा अर्थ नंबर ऑफ मोलिक्युल्स कॉन्स्टंट आहेत. आणि आपण हे सगळं करत असताना टेम्परेचर सुद्धा कॉन्स्टंट ठेवायचं. याचा अर्थ हे 2 व्हॅरिएबल्स आपण तसेच ठेवायचे. म्हणून आपण ह्या दोघांचं रिलेशन सांगत असताना टेम्परेचर आणि नंबर ऑफ मोल्स हे कॉन्स्टंट कन्सिडर करायचे. म्हणजेच कोणत्याही लॉ मध्ये सांगत असताना ह्या 4 पैकी दोघांचं रिलेशन सांगताय तर बाकीचे दोघं कॉन्स्टंट असतील. मग आपण बॉयल्स लॉचं पहिलं स्टेटमेंट काय होतं, द प्रेशर ऑफ अ गिवन मास ऑफ अ गॅस इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द व्हॉल्यूम ऑफ दॅट गॅस ऍट कॉन्स्टंट, राहिलेले दोघं नंबर ऑफ मोल्स अँड टेम्परेचर. हा बॉयल्स लॉचं पहिलं स्टेटमेंट. पण बॉयल्स लॉचं दुसरं स्टेटमेंट काय, तर द प्रोडक्ट ऑफ प्रेशर अँड व्हॉल्यूम ऑफ अ गिवन मास ऑफ अ गॅस इज ऑलवेज कॉन्स्टंट. आता हे कॉन्स्टंट कळत नसेल तर त्यासाठी मी एक तुम्हाला डायग्राम काढतो. बघा, या डायग्राम मध्ये समजा मी हा पिस्टन आहे, हा कंटेनर आहे, याच्यामध्ये मी एक आयडियल गॅस फिलअप केलाय. मी जेव्हा हा पिस्टन इथं असताना मी असं समजतो की याचं प्रेशर P1 आहे आणि याचं व्हॉल्यूम V1 आहे असं कन्सिडर करतो. जेव्हा पिस्टन थोडासा प्रेस करेल त्याला व्हॉल्यूम थोडंसं कमी होईल, आणि जेव्हा ते व्हॉल्यूम थोडंसं कमी होईल त्यावेळेला पिस्टन जेव्हा खाली येईल त्यावेळेला मी असं समजतो की हा प्रेशर P2 आणि हा व्हॉल्यूम V2 असं कन्सिडर करूया. त्यानंतर अजून पिस्टन खाली येईल त्यावेळेला प्रेशर P3, व्हॉल्यूम V3. मग या दोघांचा मल्टिप्लिकेशन, यांच्या दोघांचा गुणाकार, या दोघांचा गुणाकार, या दोघांचा गुणाकार, याची जी काही व्हॅल्यू असते ती सेम असते. म्हणून आपण असं म्हणतो, द प्रोडक्ट ऑफ प्रेशर अँड व्हॉल्यूम इज ऑलवेज कॉन्स्टंट ॲट कॉन्स्टंट नंबर ऑफ मोल्स अँड टेम्परेचर. म्हणजे प्रेशर आणि व्हॉल्यूमचा जो काही मल्टिप्लिकेशन आहे, जो प्रोडक्ट आहे, तो कधी पण कॉन्स्टंट असतो. पण कधी कॉन्स्टंट असतो, जर ह्या दोघांचं तुम्ही रिलेशन बघत असाल तर ह्या दोघांना तुम्ही कॉन्स्टंट कन्सिडर करताय अशा वेळेलाच फक्त. आणि हे फक्त आयडियल गॅससाठी ऍप्लिकेबल आहे.
त्यानंतर अजून मी पुढचे 3 लॉज आणि आयडियल गॅस इक्वेशन नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकतोय.